Yes. Hello dear students. This is chapter 5, that is paint, varnishes, insulator, polymers, adhesive and lubricant. Already we have finished the paint in the regular lecture. In this video we are going to cover about the varnish. Okay. So let us proceed further. What is varnish, its types and where it is used. So first we will see the definition of varnish. Varnish may be defined as homogeneous liquid containing resinous substance dissolved in either in oil or in volatile liquid. Okay. So varnish and paint. In previous lecture we have seen about the paint. So what is paint? Paint, it is nothing but the pigment plus oil, or you can call it as a vehicle or a drive oil. Okay. But here in varnish, pigment is absent. What is difference between paint and varnish? In paint, pigment is present. Whereas in varnish, what? In varnish, pigment is absent, but resinous substance is present. Okay. Resin-like substance is present, and which is either dissolved in the oil or in volatile liquid. It is also called the thinner. Okay. Oil, thinner, or sometimes in both it is dissolved. Okay. So here it is mentioned varnish does not contain the pigment. In paint pigments are the present, but in varnish pigments are the absent. Okay. Mostly this varnish, they are used to give the finishing look. Okay. You have seen the doors, windows at your home. Ghari tumhi tumche darwaje, khidkya, किंवा जे काही वुडन्स असतात त्याला एक शायनी लुक यावं, ब्युटिफुल फिनिशिंग लुक यावं म्हणून असं ऑइली असं हे केलेलं असतं. दॅट इज युअर वॉर्निश. ओके. सी य पेंटच्या एक शॉपमध्ये वगैरे गेलात तर तुम्हाला असा वॉर्निशचा डब्बा मिळतो, त्यावर इंटेरियर वॉर्निश. हा वुडनच्या सर्फेसला बघा, एक फाईन फिनिशिंग लुक, फाईन लुक, ब्युटिफुल लुक येण्यासाठी असं अप्लाय केलं जातं. दॅट इज द वॉर्निश. ओके. हे जर पिगमेंट असतं तर इट इज गोइंग, इट विल बिकम द ऑपेक. यामध्ये पिगमेंट ऑब्सेंट असल्यामुळे इट इज व्हॉट टू से समवॉट इट इज अ ट्रान्सपरंट, बट इट इज हॅव्हिंग द ग्लॉसी सर्फेस, शायनी चमकदार सर्फेस असतो वॉर्निश अप्लाय केल्यामुळे. ओके. सो व्हॉट आर द फंक्शन्स ऑफ वॉर्निश? फंक्शन्स ऑफ वॉर्निश यूज ओव्हर अ वुडन ऑब्जेक्ट ऍज अ डेकोरेटिव्ह अँड प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग. दोन ह्याच्यासाठी आपण वुडनचे जे काही आहे, तुम्ही घरी जे फर्निचर असेल किंवा आपला मेन डोअर जो असतो तो डोअरला वगैरे तुम्ही अप्लाय केलेलं, वॉर्निश अप्लाय केलेलं बघितलेलं असतं. ओके. मीन्स त्याच्यामुळे एक डेकोरेटिव्ह लुक येतो, ग्लॉसी सर्फेस येतो, चमकदार शायनी सर्फेस येतो. आणि दुसरं जो आहे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग. प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग म्हणजे वियर अँड टिअर किंवा लगेच त्याच्यावर इन्सेक्टचा अटॅक, वाळवी वगैरे जे आहेत ते लागत नाही. ओके. सो प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग देखील हे फॉर्म करत असतं हे वॉर्निशेस. ओके. वॉर्निश ब्रिंग्स आउट द ग्रेन्स ऑफ वूड इन द ब्रिलियंट मॅनर वेन गिव्हन विदाउट अ पेंट. जरी तुम्ही पेंट दिलं नाही, नुसतं वॉर्निश अप्लाय केलं, तरी जे काही ते ग्रेन्स असतात, ग्रेन्स म्हणजे आता वूड जर व्यवस्थित जर फाईन फिनिशिंग केलेलं नसेल तर हे वॉर्निश दिल्यावरती काय होतं? इट इज गोइंग टू गिव्ह इट अ युनिफॉर्म लुक ऑल ओव्हर द सर्फेस. ओके. ब्रिलियंट मॅनर, समवॉट ग्लॉसी सर्फेस अँड ग्रेन स्ट्रक्चर्स आर फाईनली डिफाईन्ड हिअर. ओके. वेन यू आर गोइंग टू अप्लाय द वॉर्निश ऑन इट. On the painted surface, varnish imparts delicate brilliance. Okay, painted surface जर असेल आणि painted surface वर त्याच्यावरून देखील तुम्ही वॉर्निश जर अप्लाय केलात तर काय होतं? इट गिव्ह वॉट टू से एक ब्युटिफुल अपिअरन्स और ग्लॉसी सर्फेस त्याला मिळत असतो. अँड रेझिनियस मटेरियल डिझॉल्व इन द वॉर्निश फॉर्म अ थिन फिल्म ऑन द ड्राइंग which give protects the surface below from the deterioration to the moisture. Moisture cha dekhil easily attack hot nahi tyachyavar, it protects from the moisture also. Jar moisture vagere jare wooden surface jar absorb karun ghetle tar tumhi baghitla asil ki wooden che he kay hotat, darwaje khidkya ase fuktat, easily band hot nahi, pan jar tumhi yala varnish vagere jar apply kele tar je kay deterioration hoto moisture absorb kelyamule kiwa water absorb kelyamule, that also prevented by that रेझिनियस मटेरियल विच इज डिझॉल्व इन दॅट वॉर्निश. ती काय करत असते? ती फिल्म फॉर्म करते आणि ते काय करते, ते सर्फेसला प्रोटेक्ट करत असतं. इट गिव्ह द वॉटर प्रूफनेस. ओके. बघा, हे तुम्हाला दिसत असेल हे वुडनचे सर्फेस आहेत,
याच्यावर वॉर्निश अप्लाय केला, वॉर्निश अप्लाय केल्यावर एक कसला ब्युटिफुल लुक येतो याला, ग्लॉसी शायनी सरफेस बघितलं असेल तुम्ही. कलर आहे का हा, दिस इज नॉट दी कलर, दिस इज नॉट दी पेंट, बिकॉज पिगमेंट इज अब्सेंट हिअर. पिगमेंटमुळे कलर येत असतो, वॉर्निशमध्ये पिगमेंट अब्सेंट असतो. ओके, सो इट गिव्ह दी वॉट टू से ब्युटिफुल अपिअरन्स, अँड इट इज गोइंग टू प्रोटेक्ट फ्रॉम द मॉइश्चर ऑल्सो, इट इज गोइंग टू प्रोटेक्ट फ्रॉम द इन्सेक्ट ऑल्सो. ओके, आणि हे जे आहेत उडनचे ग्रेन जे आहेत, तो अगदी प्लेन युनिफॉर्म करत दरवाजाला वगैरे, मेन डोअर असतो आपला त्या दरवाजाला वगैरे आपण लावलेलं असतं, बघितलं असेल तुम्ही. ओके, सो दिस इज दी वॉर्निश. सो व्हॉट आर द इन्ग्रेडियंट्स ऑफ वॉर्निश, वॉर्निशमध्ये काय प्रेझेंट असतं? तर महत्वाचे दोन घटक या वॉर्निशमध्ये प्रेझेंट असतात. टू इसेन्शियल कॉम्पोनंट्स ऑफ वॉर्निश आर बेस, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड रेझिनियस सबस्टन्स. आता रेझिनियस, मगापासून मी तुम्हाला रेझिनियस सबस्टन्स म्हणते. व्हॉट इज दॅट रेझिनियस सबस्टन्स? तुम्ही झाडांना वगैरे, बाभूळ बाभळाचं वगैरे जर झाड बघितलं असेल, किंवा डिंक झाडाला लागलेला वगैरे बघितलं असेल, ओके, तर तो जो आहे तो जो असतो त्याला रेझिनियस सबस्टन्स म्हणतात. मग तो गम किंवा तो जो असतो तो गम काय करतात, सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व्ह करतात. ड्राईंग ऑइल मध्ये तरी डिझॉल्व्ह करा किंवा थिनर मध्ये तरी करायचं. दोन प्रकार वॉर्निशचे टाइप्स आपण पुढे बघणार आहोत. मेन इन्ग्रेडियंट्स दोनच आहे त्याच्यामध्ये. काय आहे? फर्स्ट आहे तो तुमचा रेझिन, रेझिनियस मटेरियल, रेझिनियस सबस्टन्स, प्लस ड्राईंग ऑइल तरी असेल किंवा काय असतं तुमचं सॉल्व्ह तुमचा थिनर तरी असेल. ओके, होलाटाईल सबस्टन्स, थिनर जरी असेल किंवा ऑइल असेल, काही काही वेळेस हे दोन्ही मिक्स करून वापरलेलं असतं. ओके, आता ऑइल वापरताना पण कुठला वापरलेला असतो? मोस्टली लिन्सिड ऑइल वापरून वॉर्निश तयार केलेलं असतं, रेझिनियस सबस्टन्स. आता रेझिनियस सबस्टन्स कुठले आहेत ते मी पुढे तुम्हाला इमेजेस दाखवल्यावर तुम्हाला कळेल की रेझिनियस सबस्टन्स ऍक्च्युअली काय आहेत ते. द रेझिन ऑफ वॉर्निश मे बी नॅचरल ऑर आर्टिफिशियल. जसं मगाशी मी सांगितलं, झाडाचा जो गम असतो, डिंक मराठीत ज्याला म्हणतो आपण, तो डिंक देखील रेझिन म्हणून, किंवा आर्टिफिशियल जे असतात आपण, आर्टिफिशियल रेझिन जे तुमचे फिनाईल व्हिनाईल रेझिन असतात, ते देखील आपण काय करायचं, या ऑइलमध्ये मिक्स करू शकता किंवा या होलाटाईल सॉल्व्हंटमध्ये मिक्स करून तुम्ही वॉर्निश तयार करू शकता. ओके, द मेन सॉल्व्हंट यूज इन वॉर्निश आर बॉइल्ड लिन्सिड ऑइल. बॉइल्ड म्हणजे बॉइल केलेलं लिन्सिड ऑइल घ्यायचं, टर्पेंटाईन किंवा मिथिलेटेड स्पिरिट हे जे आहेत त्याचे सॉल्व्हंट आहेत. सॉल्व्हंट म्हणजे हे जे दिलं आपण ऑइल, थिनर, यामध्ये हे तुमचे रेझिनियस सबस्टन्स जे आहेत ते डिझॉल्व्ह करायचे. रेझिनियस सबस्टन्स दोन टाईपचे आहेत, एक आर्टिफिशियल आणि एक नॅचरल. नॅचरल मी मग अशी तुम्हाला सांगितलं. आता इथे बघा, नॅचरल रेझिन हे दिसतंय तुम्हाला, हे झाडाच्या वर आलेलं असं, दिस इज ग्लू ग्लम गम म्हणतो तुम्ही आपण, डिंक मराठीत ज्याला म्हणतो, हे जे आहेत हे नॅचरल रेझिन्स आहेत. दिसतं तुम्हाला, मार्केटमधून विकत आणलं तर तुम्हाला असे हे दिसतात, हे ड्राय झाल्यावर यातलं सगळं मॉइश्चर निघून गेल्यावर असे हे येलोइश कलरचे स्टोन लाईक हे दिसतात, ज्याला आपण डिंक म्हणतो मराठीमध्ये. मग हे तुम्ही तुमच्या बॉइल्ड लिन्सिड ऑइलमध्ये डिझॉल्व्ह करा, किंवा हे आता आर्टिफिशियल, आर्टिफिशियलमध्ये हे तुमचे व्हिनाईल व्हिनाईल रेझिन्स आहेत किंवा हे फिनाईल रेझिन्स आहेत, हे तुम्ही डिझॉल्व्ह करू शकता. हे रोझिन, रोझिन नावाचं देखील हे रेझिनच आहे, एक प्रकारचं रेझिन आहे ज्याचं नाव आहे रोझिन. ओके, नेक्स्ट कोपाल. कोपाल माहित असेल, आपण घरी जे धूप वगैरे लावतो ना, ऊद, ऊद नाव ऐकलं असेल, किंवा राळ देखील म्हणतात तुम्हाला, एक सुंदर स्मेल असतो त्याला, व्हेरी गुड अरोमा, इट इज हॅव्हिंग व्हेरी गुड अरोमा. ह्या कोपाल, कोपाल देखील काय, तुम्ही लिन्सिड ऑइल मध्ये आणि कोपाल, इट इज मिक्स्ड बॉइल्ड लिन्सिड ऑइल मध्ये मिक्स केल्यानंतर इट इज गोइंग टू फॉर्म द व्हेरी गुड वॉर्निश. लिन्सिड ऑइल मध्ये तुम्ही हे डिझॉल्व्ह केलं, हे कोपाल अँड बॉइल्ड लिन्सिड ऑइल, यू आर गोइंग टू गेट दी ऑइल वॉर्निश. ऑइल वॉर्निश मध्ये कोपाल अँड बॉइल लिन्सिड असतात. आता कोपाल म्हणजे काय, मराठीत मी सांगितलं तुम्हाला, ज्याला आपण ऊद म्हणतो किंवा राळ, राळ हा शब्द आहे, खूप छान अरोमा असतो त्याला, वास असतो, घरी आपण देवाच्या पूजेमध्ये वगैरे वापरतो. सो इट इज ऑल्सो दी नॅचरल रेझिन. शेलॅक, शेलॅक पण माहित असेल तुम्हाला, लाख आपण सिलिंगसाठी वगैरे वापरतो की नाही, बांगड्या असतात लाखेच्या, तर हे शेलॅक म्हणतात त्याला. ते शेलॅक इट इज ऑल्सो डिझॉल्व इन दी ऑइल ऑर मिथिलेटेड स्पिरिट, देन दिस शेलॅक, शेलॅक म्हणजे लाख, लक्षात ठेवा, लाखेच्या बांगड्या वगैरे असतात बघितलं असेल, किंवा सिलिंग पर्पज साठी, वी आर युझिंग इट फॉर दी सिलिंग पर्पज. ओके, दॅट इट इज ऑल्सो गोइंग टू फॉर्म दी व्हेरी गुड वॉर्निश. मग कुठले कुठले सॉल्व्हंट, मग असे तुम्हाला सांगितलं मी, लिन्सिड ऑइल, लिन्सिड ऑइल हा सॉल्व्हंट वापरलेला असतो, किंवा हा मिथिलेटेड स्पिरिट जो आहे, टर्पेंटाईन पण काही काही वेळेस जो आहे तो वापरलेला असतो. ओके, सो हे जे आहेत, दीज आर दी सॉल्व्हंट्स विच इज युज्ड इन दी वॉर्निश.
देर आर द टू टाइप्स ऑफ वॉर्निशेस, दोन प्रकारचे वॉर्निश आहेत, त्यांच्या नावावरूनच दोन प्रकार आहेत. पहिला आहे ऑइल वॉर्निश, जेव्हा तुम्ही कुठला सॉल्व्हंट लिन्सिड ऑइल वापरलेलं असतं, टर्पेंटाईन वापरलेलं असतं, त्यावेळेस जो वॉर्निश तयार होतो त्याला म्हणायचं ऑइल वॉर्निश. हां, इट इज द ऑइल वॉर्निश. आणि दुसरा जो आहे स्पिरिट वॉर्निश, स्पिरिट मध्ये जो आहे तो होलाटाईल सॉल्व्हंट वापरलेला असतो, मिथिलेटेड स्पिरिट वगैरे वापरून डिझॉल्व्ह केलेलं असतं, तेव्हा त्याला म्हणायचं स्पिरिट वॉर्निश. स्पिरिट वॉर्निश हा इझिली लगेच ड्राय होतो, तर ऑइल वॉर्निश जो आहे तो ड्राय व्हायला थोडा वेळ लागतो. ओके, सो कॉमन टाइप्स ऑफ वॉर्निश दे आर तुम्हाला दोनच आहेत सिलॅबसमध्ये, दॅट इज फर्स्ट ऑइल वॉर्निश, दोज वॉर्निश इन विच लिन्सिड ऑइल हॅज बीन यूज ॲज अ सॉल्व्हंट. मेन काय असतं, लिन्सिड ऑइल सॉल्व्हंट वापरलेला आहे. द बेस मटेरियल मे बी अंबर ऑर कोपाल. अंबर हा देखील काय आहे, इट इज अ नॅचरल रेझिन, किंवा कोपाल, मग असं सांगितलं तुम्हाला, राळ किंवा ऊद, सुंदर अरोमा असतो त्याला, खूप छान वास असतो, तो कशामध्ये डिझॉल्व्ह करायचा, लिन्सिड ऑइल मध्ये, दॅट टाइम ऑइल वॉर्निश इज फॉर्म. दे ड्राय स्लोली, हे ऑइल वॉर्निश स्लोली ड्राय होतात, बट दे आर गोइंग टू फॉर्म दी हार्ड अँड ड्युरेबल फिल्म, हार्ड आणि ड्युरेबल फिल्म फॉर्म करत असतात. दे आर पॉप्युलर फॉर यूज इन एक्सटर्नल फिनिश. एक्सटर्नल फिनिश म्हणजे मग असं मी तुम्हाला सांगितलं, आपण वूडच्या सर्फेसवर वगैरे जे दिसतो, चांगला फिनिशिंग लुक येण्यासाठी वगैरे, दॅट इज अ ऑइल वॉर्निश. ओके, अँड दे आर क्वाईट रेझिस्टंट टू वेदर चेंजेस. काही वातावरण, हवामानाचा जरी फरक पडत, त्याच्यावर काहीही फरक पडत नाही, इट इज रेझिस्टंट टू वेदर चेंजेस. ओके, नेक्स्ट ऑइल वॉर्निशचे इथे तुम्हाला इमेजेस दाखवलेले आहेत, हाऊ इट इज अप्लाइड, कसं अप्लाय करतो. प्लेन सर्फेस असेल, घरी पार्ट वगैरे बघितले असतील, त्याच्यावर वगैरे असा फाईन असा ह्या रोलरनं असतो ते अप्लाय केलं असतं. ही बॉटल आहे तुम्हाला जी दिसते तुम्हाला, दिस इज दी वॉर्निश. पेंट्सच्या दुकानात वगैरे तुम्हाला वॉर्निश बघायला मिळेल. सेकंड टाइप ऑफ वॉर्निश इज, दॅट इज दी स्पिरिट वॉर्निश. दे आर कॉमनली यूज वॉर्निश फॉर दी फर्निचर. लक्षात ठेवा, स्पिरिट वॉर्निश जे आहेत फर्निचरसाठी वापरतात. दे कन्सिस्ट ऑफ शेलॅक, शेलॅक म्हणजे मग असं सांगितलं लाख जे असतं, विच इज डिझॉल्व्ड इन द मिथिलेटेड स्पिरिट. फ्रेंच पॉलिश इज अ वॉर्निश बिलॉंगिंग टू दिस ग्रुप. लक्षात ठेवा, हे फ्रेंच पॉलिश जे असतं ते स्पिरिट वॉर्निशच्या ग्रुपमध्ये येत असतं. समटाईम अ स्मॉल क्वांटिटी ऑफ पिगमेंट इज ऑल्सो ॲडेड टू गिव्ह डिझायर्ड शेड टू दी फिनिश. जर तुम्हाला कुठला डिझायर्ड शेड, आता पॉलिश वगैरे जे तयार करतात की नाही, त्यामध्ये एखादा आता तुम्हाला डार्क हे हवे असतील, कुठला कलर हवा असेल, पर्टिक्युलर कलर हवा असेल, तर त्यात थोडा स्मॉल क्वांटिटीमध्ये पिगमेंट देखील ऍड केलेले असतात. द स्पिरिट वॉर्निश आर नॉट मच ड्युरेबल. जसं आपण ऑइल वॉर्निश बघितलं, ते कसे होते, ड्युरेबल होते, दे आर लॉंग लास्टिंग, खूप वेळ टिकायचे. पण मिथिल वॉर्निश दे आर नॉट दी लॉंग लास्टिंग, ड्युरेबल नसतात जास्त. दे आर ऑल्सो नॉट रेझिस्टंट टू वेदर चेंजेस. तर काय, वेदरचा देखील त्यांच्यावर इफेक्ट होतो लगेच. हेन्स दिस कॅन बी ओनली गिव्हन ऑन दी वुडन आर्टिकल्स, प्रोटेक्टेड फ्रॉम दी रेन, गॅसेस अँड लाईट. ओके, फक्त कुठे आपण हे करू शकतो, तर वुडन आर्टिकल्सवर आपण हे वापरू शकतो. बघा, हे स्पिरिट वॉर्निशची ही जी आहे, दिस इज द इमेज ऑफ स्पिरिट वॉर्निश. ओके, सो ऑल दिस इज अबाउट, येस, हियर वी हॅव कवर्ड कम्प्लीट वॉर्निश. वॉर्निश मीन्स वॉट? वॉर्निश, इट इज द होमोजिनियस मिक्सचर ऑफ रेझिनियस मटेरियल इन ऑइल ऑर होलाटाईल सबस्टन्स. त्या होलाटाईल सबस्टन्स आपण थिनर म्हणतो. देन वी हॅव सीन द टाईप्स ऑफ वॉर्निश, टू टाईप्स ऑफ वॉर्निश, ऑइल वॉर्निश अँड स्पिरिट वॉर्निश. ऑइल वॉर्निशमध्ये आपण काय, कोपाल आणि लिन्सिड ऑइल वापरतो, तर स्पिरिट वॉर्निशमध्ये शेलॅक आणि तुमचे मिथिलेटेड स्पिरिट वापरलेले असतात. ऑइल वॉर्निश, इट इज अ ड्युरेबल, लॉंग लास्टिंग, हार्ड फिल्म फॉर्म असतो आणि इट इज रेझिस्टंट टू वेदर. बट स्पिरिट वॉर्निश, इट इज नॉट रेझिस्टंट टू वेदर अँड इट इज मोस्टली अप्लाय ऑन दी फर्निचर. ओके, आणि त्यातले कन्स्टिट्युएंट काय असतात, त्याचे इमेजेस वगैरे यामध्ये बघितलेले आहेत. ओके, सो ऑल दिस इज अबाउट दी वॉर्निश. युअर वॉर्निश इज फिनिश. थँक्यू.